दुचाकी मोपळ गाडीने शेतात जात असताना रस्त्यावर लोंबकळणाऱ्या विजेच्या तारा अंगावर पडून तारा गळ्यात लटकल्याने शेतकरी ज्ञानेश्वर चांदनखेडे वय 65 वर्ष राहणार घोराड व त्यांची पत्नी दोघेही गंभीर जखमी झाले। ही घटना 12 जून शनिवारला कोलगाव शिवारात घडली असून एकावर सेवाग्राम तर दुसऱ्यावर नागपूर येथे उपचार सुरू आहे। याबाबत प्राप्त माहिती अशी की शेतकरी ज्ञानेश्वर चांदनखेडे हे नेहमीप्रमाणे शनिवारी 11 वाजताच्या सुमारास घोराड कोलगाव या रोडने आपल्या शेतात लुना मोपेड दुचाकी गाडीने जात होते। दरम्यान रोडवर अनेक दिवसांपासून लोंबकळत असलेल्या विजेच्या तारा एकाएकी त्यांच्या वाहनावर पडल्या। त्या तारा त्यांच्या गळ्यात लटकून ते समोर जाऊन पडले। यात त्यांचा गळा कापल्या जाऊन गंभीर जखमी झाले। त्यांची पत्नीही सोबत गाडीवर होती, त्याही जखमी झाल्या। दोघांनाही गंभीर जखमी अवस्थेत सेवाग्राम रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले। ज्ञानेश्वर चांदनखेडे यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सेवाग्राम वरून नागपूरला हलवण्यात आले असून येथे खासगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। या घटनेची माहिती वीज वितरण कंपनीच्या घोराड येथील सहाय्यक अभियंत्याला कळताच त्यांनी त्या तारा कापून रस्त्याच्या बाजूला करीत प्रकरणाची सारवासारव करण्याचा प्रयत्न होत आहे। गेल्या 2 वर्षापासून त्या तारांतील वीज पुरवठा बंद असून तारा रस्त्यावर लोंबकळत असल्याने कोणतीही दुर्घटना घडण्यापूर्वी तारा काढून घ्याव्या किंवा त्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी रस्त्याने जाणाऱ्या शेतकऱ्यांनी अनेकदा घोराड वीज वितरण कार्यालयाकडे केली होती। तेथील अभियंत्याच्या बेजबाबदार हलगर्जीपणामुळे त्याकडे दुर्लक्ष केले जात होते। त्यांच्या चुकीने ही दुर्घटना घडली असून त्या सहाय्यक अभियंत्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा। तसेच वीज वितरण कंपनीने गंभीर जखमी झालेल्या ज्ञानेश्वर चांदनखेडे यांना उपचाराचा खर्च करावा अशी मागणी उपकार्यकारी अभियंत्यांना दिलेल्या तक्रारीतून करण्यात आली आहे।